सर्व प्रकारचे. ट्रेन आता इथं थांबलेली आहे. काय खूप नाही. तिकीट काउंटरला बघू शकता तिकीट तिकीट.
बघू शकते पार्किंगला जागा आहे, टू व्हीलर पूर्ण या साईडला फोर व्हीलर. पे पार्किंग क्रॉस तर आपण केलं, जर सिग्नल पाहिजे क्रॉस करायला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे ट्रेनमधूनच. तर मी गोवंडी टू बेलापूर ब्लॉग शूट केलेला आहे. तर खूप दिवसापासून मी ट्रेनमध्ये जर्नी नाही केलेली, तर मी आता हे ब्लॉग ट्रेनमध्ये स्टोर केलेला आहे. तर असेच तुम्ही नवीन ब्लॉग तुम्ही बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवर. जादा चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन ब्लॉग तुम्हाला घेऊन येणार. तर व्हिडिओमध्ये आज काय नवीन होणार आहे, आज म्हणजे व्हिडिओ थोडा युनिक बनावा, आपण जरा वेगळ्या पद्धतीने शूट करणार. आपण तुम्हाला जर सिनेमॅटिक व्हिडिओ म्हणजे सिनेमॅटिक सीन हवा असेल तर तो पण मी व्हिडिओमध्ये ॲड करून देतो. तर सांगायचं एवढंच होतं की म्हणजे जे व्हिडिओ कंटिन्यू येत होते तुम्हाला पण थोडं बोर वाटत असेल, पण आज थोडा नवीन पद्धतीने आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. थोडा युनिक ब्लॉग वाटला पाहिजे आपला, असा तुम्हाला नवीन कंटेंट घेऊन येणार मी. सुट्टीच्या दिवशी आपलं तर आपण बाहेर जाऊया, मार्केट वगैरे ते एक्सप्लोअर करूया. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटलाय कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर मी आता जॉबवर पोहोचलेलो, तर आता जॉबवर सुट्टी झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. तर आता आपण रिक्षात बसलेलो, रात्री बेलापूर स्टेशनच्या बाहेर तुम्हाला पार्किंगची व्यवस्था पण भेटेल. आता मी स्टेशनला उतरलेलो, बघू शकतो तुम्ही साईडमध्ये. स्टेशनच्या बाहेर बघू शकतो तुम्ही. आता आपण लवकरात पटापट आपण ट्रेनला बघतो. फायनली आता आपली ट्रेन आली, बघू शकतो तुम्ही मुंबईची. तर आता आपण ट्रेनमध्ये बसूया. चलो फर्स्ट क्लास. तर आता आपण फायनली ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आता